कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवार इलकल रस्त्याच्या विस्ताराक विरोध, मोठ्या आंदोलनाचो निर्णय. कारवारच्या आर्थिक आणि भौगोलिक अस्तित्वाक धोका निर्माण करच्या कारवार इलकल चौपदरी महामार्गाच्या अनियमित विस्ताराक विरोध करत स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यान मोठं आंदोलन करचो निर्णय घेतला. हब्बूवाडा हिंगा अरुणोदय सभागृहात विजयकुमार आर नाईक हेमगेल्या अध्यक्षते सकल जाल्ल्या बैठकीत कारवार इलकल चौपदरी महामार्ग प्रकल्पामुळे जावच्या गंभीर परिणामाचेर सखोल चर्चा केली. सगळ्या कारवारच्या नागरिकांक या प्रकल्पाविरोधात एक कडे जावचे आवाहन केले. समितीचे उपाध्यक्ष विद्याधर विरणेकर, सदस्य जितेंद्र तन्ना, संजय पडवळकर, प्रेमानंद नाईक, कार्यदर्शी आर.एन. हब्बू, अरुण हब्बू, धनंजय कदम, जनार्दन गावकर आणि इतरांनी या प्रास्ताविक प्रकल्पाविरोधात आपली मतं मांडली. बैठकीतले प्रमुख निर्णय. कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार श्री सतीश सैल, खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी तसेच जिल्हा प्रशासन हेमका प्रकल्प रद्द करण्यासाठी निवेदन दितले. चौपदरी महामार्गाऐवजी पर्यायी मार्ग शोधतो. अमदळी ते बेलूर पर्यंत हैदरघाट मार्ग, इडगुंदी, बारे, कळचे, कळगा मार्गाचा विकास करतो. काळी नदी किनारी रस्तो विकसित करतो, ज्यामुळे पर्यटकांक चालना मिळतली. काही नागरिकांक हो चौपदरी रस्तो पहिलेच्या गीतांजली चित्रपटगृहापासून सुरू जातलो असो गैरसमज असा. प्रत्यक्षात राष्ट्रीय महामार्गापासून सविता सर्कला खिंचान, हिंदू हायस्कूल, कृष्णा कॉम्प्लेक्स, शिवाजी सर्कलापर्यंत विस्तार करचो विचार दिसता. कारवारच्या व्यापाऱ्यान आणि नागरिकांन या विषयात आता तरी जागरूक जावन आंदोलनात सहभागी जावचे असे आवाहन केला. पहिलेच सी बर्ड, कळगा, कदरा यासारख्या प्रकल्पासाठी जनतेन मोठो त्याग केल्लो असून आता आणि त्याग करची स्थितीत ना असे बैठकीत स्पष्ट केले. आमच्या निवास करून आता तर 15 मिनिट लागतात, मग 1 तास विदिन 1 विका भितर आणि टाइम आमी काडचे नाका. जास्तीत जास्त 1 वीक असं आमचे 1 विका भितर 200 ते 300 लोक जमेन घेऊन एमएलए डायरेक्ट मेळ्या, एमएलए मेळ्या 200-300 लोकांक जमेन घेऊन सगळं बायला घेऊन सांगा 200-300 लोकांक घेऊन एमएलए मेळ्या आणि एमएलए फर्स्ट मंत्री दिया. 4 लेन झाले सिटी भितर, टँकर उलटी पडले, आजूबाजू घर सगळं वयताले, किती लोक मरताले, कॅज्युअलिटी किती रावताले. सिटी भितर येवचे दिवचे नाका. ते ब्रिज केले, फ्लायओव्हर केले, कित्याक सिटी भितर कोणी येत ना. हायवे टू हायवे आउट अँड आउट वचता लोकांक भितर सिटी भितर येवचेच ना कोणी. आणि हे सिटी भितर येतात आउट अँड आउट. काही करतो याला रूट असा. नंतर हैदरघाट पडले, कोणी अमदळी भायर पडले, पण किती सायडान रस्तो आसा, कितले ऑप्शन्स आसात. कोणाकडे डिटेल्स खबर आसा आमकां बरोबर शेअर केला रे. ड्राफ्ट करून घेऊन ऑल्टरनेटिव्ह दिवंक शकतात आमी. तुम्ही हे ऑल्टरनेटिव्ह ऑपरेट करा. आणि गोवा भितर लागू पडटा, गोवा भितर इम्प्लिमेंट जाता, हांगा कित्याक जायना. तुम्ही पळय मडगांव हायवे अप टू पेंडींग आउटर रूट काढला, नवीन रूट काढला. एवढी बहुत संस्कृती दिली. आपल्याला मॉन्युमेंट, आपल्याला चर्च, आपल्याला दाखव वयचे नाम निघेल. प्रॉपर्टी आणि रेट वाढले, काही नाशिक प्रॉपर्टी जागे रेट नाशिक रेट काही वाढले. सगळं पेमेंट करून आम्ही बी त्याच्या दुसरं वाढ करू आणि लोकांना फायदा होईल. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरच्या मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या वक्तव्याचा निषेध करत जिल्हा भाजपाचं भव्य आंदोलन. ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಮರಳು ಮರಳಾಗಿರುವ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಮರಳು ಮರಳು ಹೇಳಿಕೆ ಕೊಡುವ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ कारवार. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या विकृत मानसिकतेचा निषेध करत आज जिल्हा भाजपच्या ओबीसी मोर्चा आणि एससी मोर्चा यांच्या वतीन डीसी कार्यालयामुखार आंदोलन केले. या आंदोलनात भाजप जिल्हाध्यक्ष श्री MS हेगडे यांच्या नेतृत्वासकल जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष श्री राजेंद्र नाईक आणि जिल्हा एससी मोर्चा अध्यक्ष श्री नंदन बोरकर यांच्या अध्यक्षतेसकल पादयात्रा काढली. खरगे यांच्या विरोधात निषेध घोषणाबाजी करत शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयामुखार आंदोलन केले आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन पुढे योग्य कारवाई जाईन जाल्यार तीव्र आंदोलन करचो इशारो दिलो. यावेळार कारवार शहर आणि ग्रामीण मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, सुभाष गुणगी, ओबीसी मोर्चा अध्यक्ष देवीदास नाईक, एससी मोर्चा अध्यक्ष सतीश वड्डर तसेच जिल्हा पदाधिकारी, भाजप नेते, प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असले. ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ಮೋದಿ ಅವರನ್ನ ಟೀಕಿಸಿದ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರನ್ನ ಟೀಕಿಸಿದ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ದುಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರನ್ನ ಟೀಕಿಸಿದ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆಗೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರನ್ನು ಅವಮಾನಿಸಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಅವರ ವಿಕೃತ ಮನಸ್ಸಿನ ನಡೆಯನ್ನು ಖಂಡಿಸಿ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ದಾಖಲಿಸಲು ಒತ್ತಾಯ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಾನಂತರ ಸಾಮಾಜಿಕ ನ್ಯಾಯ ಮತ್ತು ಸಮಾನತೆಯನ್ನು ಎತ್ತಿ ಹಿಡಿಯಬೇಕಾಗಿದ್ದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ದಶಕಗಳ ಕಾಲದ ತನ್ನ ಸುದೀರ್ಘ ಆಡಳಿತಾವಧಿಯಲ್ಲಿ ಸ್ವಜನ ಪಕ್ಷಪಾತ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಹಾಗೂ ಲೂಟಿಕೋರತನವನ್ನು ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ವಂದೇ ಮಾತರಂ ವಂದೇ ಮಾತರಂ. ಮರಳು ಮರಳು ಹೇಳಿಕೆ ಕೊಟ್ಟ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಮರಳು ಮರಳು ಹೇಳಿಕೆ ಕೊಡುವ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಖರ್ಗೆ ಅವರಿಗೆ आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागी अत्याधुनिक सुविधान सजेल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचं खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात फिट्रीफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचा हा प्रोजेक्ट तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.